रील्स वरती थांबत नाही म्हणून मला हे नुसके करावे लागतात. असं लिप ग्लॉस ऍड करतात. तसं लिप ग्लॉस लावता मी तुम्हाला सांगते की आपण काय करणार आहोत. मलाच नाही माहिती आपण काय करणार आहोत. थांबा आम्हाला फिगर आउट करू द्या. सो गाइस, जैसे कि तुम लोग को पता है कि मेरा बर्थडे आने के लिए बस थोड़े ही दिन बाकी है. गेस करो मेरा बर्थडे कब आने वाला है. आई एम गोइंग टू स्टार्ट अ सीरीज अबाउट माय बर्थडे. एक रील बनाने से अच्छा क्यों ना मैं इसकी सीरीज बना दूं. सो हियर आई एम. वेलकम टू माय बर्थडे सीरीज. जे चोचले करतात ना मुली लोक, तसे मला पण करावेसे वाटतात. जसे की असं मॅनिफेस्ट करतात. मी लिप ग्लॉस लावायचं विसरली बघा. असे 2 मल्टीटास्किंग मला येतच नाही. जसं की मॅनिफेस्टिंग करतात असं लोक. तुम्ही लोकांनी खूप मस्त प्रेम दाखवलेलं ज्या मेकअप व्हिडिओवरती ती पर्पल कलरची साडी घातलेली त्याच्यामध्ये, तर मी विचार केला की व्हाय नॉट मेक मराठी कॉन्टेंट. पण ही सिरीज मराठीमध्ये करणार आहोत आणि आय गेस इंस्टाग्रामचा फीचर पण आहे, तर तुम्हाला आय गेस ट्रान्सलेशन खाली दिसतील. काय ठीक आहे यार, आता मस्त बघूया खेळूया, मस्त राहा आणि कॉन्टेंट बघायला विसरू नका. सो येस बाय.